नमस्कार. मी माझं इथे दुर्वा एज्युकेशनचा योगाचा क्लास जो मी अटेंड केला होता त्याचा एक्सपिरियन्स शेअर करायला आली आहे. आणि माझं असं मत आहे की योगा माणसाने करावाच आणि यासाठी खूप यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत, तुम्ही फॉलो करू शकता, ते दाखवतात कसं करायचं. पण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला ते शिकवत असते, आपल्याला सांगत असते आणि आपलं कुठे चुकतं आहे, आपलं कुठे बरोबर होऊ शकतो, आपली कुठपर्यंत क्षमता आहे, हे जेव्हा समोरचं व्यक्ती जाणणारं असतं ना, तेव्हा ते खूप आपल्याला चांगल्या पद्धतीने समजवू शकतं. त्यामुळे यूट्यूब व्हिडिओज बघणं ह्याच्यापेक्षा जेव्हा हा जो मी दुर्वा एज्युकेशनमध्ये योगाचा कोर्स केला, तर योगिता मॅडम पूर्ण वेळ आमच्यासोबत असायच्या आणि त्यांनी बघितलं आहे की आम्ही कुठे इम्प्रूव्ह झालो, आम्ही कुठे इम्प्रूव्ह करू शकतो. तर असा जेव्हा व्यक्ती किंवा अशी जेव्हा मेंटॉर आपल्यासोबत असते, तेव्हा या सगळ्या गोष्टी करणं खूप सोपं होतं. आणि मी जी एक वर्किंग वुमन आहे, मला दिवसभराची कामं, ऑफिसची कामं आणि घरची कामं असतात. त्याच्यामध्ये खूप इच्छा असते की स्वतःला वेळ द्यावा, योगासाठी वेळ द्यावा, 1 तास तरी काढावा. पण ते कुठे ना कुठे चल थोड्या वेळाने करू असं म्हणून टाळाटाळ होते. पण हा कोर्स असल्यामुळे कसं सगळं एका ह्याच्यात बांधलं गेलेलं असतं आणि आपल्याला माहिती आहे की आपल्यासोबत करणारी कोणतरी व्यक्ती आहे, ती मेंटर आहे, ती आपल्यासोबत असणार आहे. तर आपण आवर्जून दिवसातला एवढा वेळ तरी 1 तास तो काढतो आणि त्यांच्यासोबत तो करतो. आणि खरंच एक्सपिरियन्स म्हणायला गेला तर ते खूप सुंदर आहे. आपण थकलेलो असतो मे बी किंवा आपल्याला त्यावेळी ती एनर्जी नसते. पण जेव्हा योगा करतो ना, तेव्हा मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या सगळ्या पद्धतीने खूप फ्रेश वाटतं, पीसफुल वाटतं आणि ती कुठेतरी सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात येते असं फील होतं. त्यामुळे मी तर हा 1 महिन्याचा कोर्स झाल्यानंतर कंटिन्यू करतेच आहे. तर माझी इच्छा आहे की म्हणजे ज्याला शक्य आहे त्यांनी जरूर करावं. त्याने हा अनुभव घ्यावा आणि सगळ्यांशी शेअर करावा. तर मी त्यासाठी दुर्वा एज्युकेशनचे खूप खूप आभारी आहे की त्यांनी इतक्या चांगल्या दरात प्रत्येक व्यक्तीला करता येईल, प्रत्येकापर्यंत पोहोचेल, ऑनलाईन असा कोर्स घेऊन आलात. त्यामुळे जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात असाल, आपल्याला ते करता येतं आणि मी त्यासाठी खूप त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.